नमस्कार मित्रांनो, मी निखिल चौधरी पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल टेक्निकल इन्फो मराठीमध्ये एका नवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत। तर मित्रांनो, अजून एकदा परत एक खुशखबरी जी आहे, महाडीबीटी स्कॉलरशिप यांच्याकडून आलेली आहे। लास्ट डेट पुन्हा एक्सटेंड झालेली आहे। लास्ट डेट नेमकी काय आहे त्यानंतर आपण बघणार आहोत की इन्कम सर्टिफिकेटचे बाबतीत काय आपण फॉर्म भरताना लक्ष दिले पाहिजे। रीअप्लाय जरी तुम्ही करत असाल किंवा नवीन जरी तुम्ही फॉर्म फिल करत असाल तर त्यावर तुम्हाला इन्कम सर्टिफिकेट काय मॅटर करणार आहे यावरसुद्धा आपण बोलणार आहोत। तर त्यापूर्वी आपण जर आपला चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, काही प्रश्न असल्यास कमेंट करा। तर चला मित्रांनो, व्हिडिओला स्टार्ट करूयात। तर मित्रांनो, जसं की तुम्ही बघू शकता की आपली जी लास्ट डेट होती महाडीबीटी स्कॉलरशिपची तर ती 30 एप्रिलपर्यंत होती आणि आज 30 एप्रिल म्हणजे आज लास्ट डेट होती। आजच महाडीबीटीच्या वेबसाईटवर जे आहे मित्रांनो ते अपडेशन झालेले आहे आणि लास्ट डेट जी आहे ती 30 एप्रिलपासून तुमची लास्ट डेट जी आहे ती 15 जून 2024 जी आहे ती करण्यात आलेली आहे। नवीन विद्यार्थ्यांच्या फॉर्म भरण्यासाठी असो वा रीअप्लायसाठी असो आपण आता ते ऑफिशियल वेबसाईटवर बघणारच आहोत। तर मित्रांनो, आपण या ठिकाणी महाडीबीटी स्कॉलरशिप यांच्या ऑफिशियल अपडेटवर आलेले आहे। या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला पहिली जी आहे या ठिकाणी तुम्हाला बघायला भेटत असेल की स्कॉलरशिप ॲप्लिकेशनची लास्ट डेट फॉर ॲप्लिकेशन ॲक्सेप्टन्स रिन्युअल फॉर 2023-24 15 जून 2024 जी आहे ती त्यांनी एक्सटेंड केलेली आहे। या ठिकाणी खाली स्क्रॉल केल्यानंतर तुम्ही नोटीसमध्ये सुद्धा बघू शकता मित्रांनो, या ठिकाणी नोटीसमध्ये तुम्हाला स्पष्ट दिसत असेल ॲप्लिकेशन ॲक्सेप्टन्स रिन्युअल ॲप्लिकेशन फॉर AY अकॅडमिक इयर 2023-24 हॅज बीन कमर्स लास्ट डेट ॲप्लिकेशन ॲक्सेप्टन्स काय आहे मित्रांनो 15 जून 2024 त्यांनी रीअप्लायची त्यानंतर न्यू ॲप्लिकेशनची जी डेट्स आहे ती डेट्स एक्सटेंड केलेल्या आहेत। तर तुम्ही न्यू डेट्सपर्यंत जे आहे ॲकॅडमिक इयर 2023-2024 जो फॉर्म आहे तो तुम्ही 15 जूनपर्यंत जो आहे तो फॉर्म तुम्ही फिल करू शकता। आता या ठिकाणी मित्रांनो सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जो काही फॉर्म फिल करणार आहात तर त्या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला एक इश्यू येऊ शकतो की इन्कम सर्टिफिकेट जे आहे इन्कम सर्टिफिकेट तुम्हाला फायनान्शियल इयर चेंज झाल्यामुळे 2024-25 जे आहे ते आता फायनान्शियल इयर चालू आहे, 1 एप्रिल 2024 फायनान्शियल इयर चेंज झाले आहे, तर त्यामुळे तुम्हाला जे इन्कम सर्टिफिकेट आहे ते 2025 व्हॅलिड जे इन्कम सर्टिफिकेट आहे ते तुम्ही नवीन काढायचे आहे। जर तुमच्याकडे 2025 व्हॅलिड नसेल तर तुम्ही न्यू करायचे आहे आणि न्यू इन्कम सर्टिफिकेट काढून मग तुम्हाला जे आहे ते रीअप्लाय असो किंवा नवीन ॲप्लिकेशन करणं असो ते तुम्हाला करणे गरजेचे आहे, नाहीतर तुमचा फॉर्म जो आहे तो रिव्हर्ट होऊ शकतो मित्रांनो। तर सध्याला एवढंच मित्रांनो, या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं समजण्यासारखं असं आहे की तुमचे जे फॉर्म आहेत ते 15 जूनपर्यंत जे आहेत ते एक्सटेंड झालेले आहेत आणि त्याशिवाय तुम्हाला इन्कम सर्टिफिकेट जे आहे ते अपलोड करताना लक्ष द्यायचे आहे। हे दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत मित्रांनो। काही विद्यार्थी विचारत आहेत राईट टू गिव अप याबद्दल काही अपडेट आहे का, तर मित्रांनो बघा आपण राईट टू गिव अप याच्यावर एक व्हिडिओ बनवलेला आहे, तर त्यामध्ये आपण शासनपत्र व्यवहार जे आहेत ते दाखवलेले आहेत, तर त्यावरसुद्धा काम चालू आहे मित्रांनो। महाआयटीकडे जे आहे विद्यार्थ्यांचा अप्रोच चालू आहे, तर त्याबद्दल जशी ऑफिशियल अपडेट येईल त्याच्यावर मी तुम्हाला जे आहे ते सोल्युशन देण्याचा प्रयत्न करेल। तर आय होप मित्रांनो तुम्हाला सर्व प्रकारचा जो आपला व्हिडिओ असेल किंवा व्हिडिओमध्ये जे आपल्याला लास्ट डेट दिली असेल किंवा इन्कम सर्टिफिकेट संबंधित जी अपडेट आहे ती तुम्हाला कळाली असेल, तर अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, काही प्रश्न असल्यास कमेंट करा। तर चला मित्रांनो भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत। तर धन्यवाद, थँक्यू सो मच।